आज ऑलमोस्ट 14 तारीख आहे सप्टेंबर, 23 तारखेचा व्हिडिओ 23 तारखेचा मी एडिट करायला घेतला आहे, आणि एडिट केलं करायला घेतल्यानंतर ना मला कळलं की मी 23 तारखेला काही शूटच नाही केलेला. म्हणजे सकाळचा जो पोर्शन आहे तो शूटच नाही केलेला, कारण 22 तारखेला इव्हेंट ॲक्च्युली चालू झाला, आणि त्यानंतर ना मग पहिल्या दिवशी 22 तारखेला जे काही होतं पोचलो उशिरा, त्यांनी आतमध्ये घेतलं, अलाव केलं, आणि त्यानंतर ना फर्स्ट टी आय केला. फर्स्ट टी आयला क्लिअर नाही झाली, सो आम्ही दुसऱ्या दिवशी 23 तारखेला सेकंड टी आयला नेली. पण सेकंड टी आयला न्यायच्या आधी फर्स्ट टी आयला जे काही मिनिमल प्रॉब्लेम सांगितले होते ते आम्हाला क्लिअर करायचे होते, त्यासाठी हॉस्पिटलला जायचं होतं. सो आम्ही चार पाच जणं लवकर गेलो सकाळी, आणि आम्हाला वाटलं होतं हॉस्पिटलला गर्दी असेल, जी की नंतर झालीच, लाईन लागली होती. मग आम्ही त्यानंतर ना हॉटपिटला नेली. हॉटपिटला 9:30 गेलो, 9:30 ते 12 हॉटपिटला होती गाडी. हॉटपिटला 9:30 ते 12 काम केले, जसे की छोटे छोटे होते की किल स्विचचं जे पोझिशनिंग आहे किंवा काही मिनिमल पॉईंट्स होते, एकदम इथले वेल्डिंग थोडीशी वीक आहे तिथलं, ते क्लिअर केले 12 वाजेपर्यंत. 12 वाजता सेकंड टी आयला नेली, आणि त्यानंतर ना सेकंड टी आयला नेल्यानंतर ना तिथे सेकंड टी आयला क्लिअर नाही झाली. सेकंड टी आयला नेल्यानंतर त्यांनी अजून खूपच मिनिमल पॉईंट दिले, की जसं की पेट्रोलचे जे क्लॅम्प आहेत ते खूप लूज आहेत, पाईप्स लूज आहेत, इथे थोडंसं असंच पाहिजे, हा पाईप इकडूनच घ्या, तो पाईप तिकडूनच घ्या, फ्युलचा पाईप असा घ्या तसा घ्या, फ्युलचा पाईप खूप मोठा आहे, एकदम मिनिमल पॉईंट्स होते ते. हा नट लूज आहे थोडासा, तो नट लूज, असे मिनिमल पॉईंट्स होते, ते क्लिअर केले. तिसऱ्या अटेम्प्टला टी आय क्लिअर झाला. सो जेवढे काही मी फुटेजेस घेतले, जेवढे काही व्लॉग केला आहे तो मी ह्या व्हिडिओमध्ये टाकतो आहे. सॉरी फॉर इनकन्व्हिनियन्स, पण त्या हॉटपिटमध्ये खूप धावपळ होती सकाळपासून, त्यामुळे सकाळपासून मी लक्षच दिलं नाही ब्लॉगिंग काही, फक्त हॉटपिटमध्ये गाडीवरती काम करण्यावरती फोकस केला. सो सॉरी, जे काही फुटेजेस आहेत मी व्हिडिओमध्ये टाकतो. 44 स्क्रू ड्रायव्हर, यस, टीम स्क्रू ड्रायव्हर्स. अभी मैं नाम लिख के आ रहा हूँ, ठीक है? यस सर. थैंक यू सो मच सर. गणपति बप्पा मोरया, मंगल मूर्ति मोरया. ए ते सेफ्टी स्कूटनी करून येतील कुठे ते? सेफ्टी स्कूट करून येना कोण आहे कुठे कुठे? ए सेफ्टी स्कूटनी करायला ड्रायव्हर जायचे. पहिले एफआर फिरव, चल पुढे एफआर फिरव. मला हे दे, ऐक ना, मला फक्त 2 एक्सटेंगुइशर दे आणि ते फाईल दे. अरे फाईल नाही, फाईल सरळ दे ना. अरे ये वाला जैक है इधर, एक्सटिंग्विशर दोन. नाही नाही, हे तो हजार देऊन. दादा ड्रायव्हर जायला लागेल ना, इथे इथे ना ते सेफ्टी सुद्धा इथे. चालू आहे, चालू आहे, माझं सर, माझं चालू आहे. सर कहाँ लगवाना चाहते हो? सर यहाँ सर सेंटर में सर. यहाँ अच्छा. हाँ जी सर. ओ
भाई वो निशान लगाया कि बाहर की स्टिकर लगे तो एंड में अच्छी फोटो आए। मैं सेंटर में लगा दूंगा तो टेढ़ा हो जाएगा। नहीं नहीं वो भी दिखा देते सर। सर कास्ट टोटल छः हो गए ना सर। थैंक यू। गगन सर, गगन सर, गगन सर, गगन सर, एक फोटो फोटो थोड़ा तकलीफ देते सर आपको। भाई साइड प्लीज प्लीज सर सर जस्ट कमिंग कमिंग। यार तूने ये सारे स्टिकर गिरा दिए किस कहाँ सो टी आय क्लिअर झालेल्या न व्यवहार घाल होता आम्ही सगळे जिथे ड्रायव्हर एक्झिट टेस्ट आणि टील टेस्ट होती तिथे गेलो आणि तिथे गेल्यानंतर न ड्रायव्हर एक्झिट टेस्ट क्लिअर करून घेतली आणि जो रेकॉर्ड होता तो रेकॉर्ड ब्रेक केला आणि आपला आपण रेकॉर्ड सेट केला 3.14 सेकंड्सचा या वर्षीचा जो कोणीच ब्रेक नाही केला। पण ड्रायव्हर एक्झिटसाठी तसं काही प्राईज नव्हतं म्हणून प्राईज नाही भेटलं। सो ड्रायव्हर एक्झिट क्लिअर करून आम्ही सगळे रिटर्न। थैंक यू सर। सवेरे आते ही पेट्रोल भरवा के 7:30 बजे सर 7:30 बजे की आराम नहीं सर तुम्हें आराम नहीं करना हाँ 7:30 बजे आ जाओ कल फ्यूल भरवा के ये करो फिर डन। थैंक यू सर। थैंक यू सर। बाय बाय बाय। टेबल बाहर ले ले 2 मिनट के लिए। टेबल बाहर ले ले 2 मिनट के लिए। बाहर ले गाड़ी सीधी कर। बाहर ले गाड़ी सीधी कर। सो बैक टू बिट सकाळी 9:30 गाडी हॉस्पिटलला आली आणि जे काही काम होते केलं। सेकंड त्याला पण क्लिअर नाही झाली 9:12 छोट्याशा क्लॅम्सवरून पण त्याच्यावर थोडा अटेम्प्ट जायला लागला आणि थोडा अटेम्प्ट शेवटी आता एक पाऊन तास झाला क्लिअर झाला। थोडा अटेम्प्ट झाला झाल्यावर आम्ही इकडे आलो रिग्रेसला। रिग्रेस झाली रिग्रेस झाली आता 7:30 आले संपले। लास्ट टाइम एक्सटेंड करून दिलं होतं तर मी कुठला नव्हता म्हणजे ऑन द टी आय क्लिअर कॉस्ट क्लिअर बिझनेस क्लिअर डिझाईन क्लिअर टी आय क्लिअर क्लिअर झालं टेस्ट करायचे मागच्या टेस्ट सगळे टी आय क्लिअर झाले म्हणून खुश आहेत।
थोड़ा सा प्रॉब्लम झाला आहे की हॅलो लगा एकदम गार गार वाटतंय आज आपण इंग्लिश टेस्ट पास केलाय टाकलं ना पीआय नाही गेला का सगळं पीआय ला लय क्लिअर झाला ना पण त्याच्यासनी मदत केली लय मदत केली नाही लय खूप खूप जास्त मदत केली होती हां त्याच्या क्याला करत एक सुया ए हर्ष क्या चाहिए 2 रुपये क्लियर सो फायनली सगळ्यात मोठे टास्क क्लिअर झाले ए शिवम मला फक्त व्हिडिओ पाठव पाठवाय टाकायचंय मला विशाल सर अब क्या कहना चाहेंगे विशाल सर फकिंग ऑसम वी वांट इट हा कवर करून टाकू ना कवर करा जे काय घ्यायचंय ते घ्या लवकर आता इधर से छाती हेलो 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 माइक टेस्टिंग हेलो इधर लेता ना मैं अभी अभी हम लोग इंग्लिश टेस्ट और आईटी क्वालिफाई होके आए हैं हमको बहुत ज़्यादा खुशी हो रही है टी आई बहुत खुश हो क्या है भी ऐसी चंदन की वजह से सब हुआ है चंदन की वजह से सब हुआ काम किए अब फाइनली सब क्लियर हो गया कैसा लग रहा तेरे को टीआई क्लियर हुआ अरे पहले दिन पहले दिन से जिस चीज की चिंता थी वो क्लियर हो गया पहले दिन अब टीआई क्लियर नहीं हुआ मतलब क्या ऐसे जनरली ऐसे नहीं पहले दिन कॉन्फिडेंस है कि टीआई क्लियर होगा ऐसे मेजर मिस्टेक्स थे नहीं अपने पास कुछ वहाँ पे थोड़ा कॉन्फिडेंस है इतना ज़्यादा बेसिक मेजर नहीं बहुत बेसिक थे जैसे कि ये देख बहुत बेसिक बहुत बेसिक थे ये क्लैंप चेंज करने थे ये वाला क्लैंप चेंज करना था वापस ये वेल्ड करना था और क्या क्या दिया था हाँ ये कैंस्टर का के होजेस फिट करने थे ये सब लूज था वापस ये लूज था और ये जो ये फिक्स नहीं था सो उसमें बहुत मदद हुई जैसा गया खूब मदद झाली त्यांची पण आणि जजेस हेल्पिंग होते मानस 2-1 लीकेज आहे खुश आता फक्त और अब सिर्फ ब्रेक टेस्ट आता फक्त ब्रेक टेस्ट क्लिअर झाली पाहिजे काय रे आता ऍक्सेलरेशनला पण प्रॉब्लेम आहे हा आता ऍक्सेलरेशनला पण प्रॉब्लेम आहे आता नाही ऍक्सेलरेशनचा प्रॉब्लेम ऍक्सेलरेशनचा फक्त काय आहे आता थ्रोटल पोझिशन सेट होईल हा ऍक्सेल हा फक्त ऍक्सेल ऍक्सेलचा प्रॉब्लेम आहे आता ऍक्सेलचा प्रॉब्लेम आहे सर सर सकाळी ऍक्सेल खोलावला विसरलं ना आपण ड्रेन करणं पडेगा फ्युल आपण ड्रेन करणं पडेगा हां हां फ्युल ड्रेन करणं पडेल फ्युल लागेल हां आधी तर फ्युल टाकली नाही करणं पडेगा आणि आते समय ऍक्सेल का स्प्रिंग बदललो और एक बार पूरा गाड़ी का फ्लोर चेक कर लो कुछ लूज मटेरियल होता वो चेक कर लो सब कुछ गिरा हुआ हां वो तेज म्हणून आज नको म्हणलं तर आपण काय चेक केलं नव्हतं ठीक आहे ना आपल्या गाडीत ना पडण्यासारखं काही नाहीये अरे दादा पण सकाळी काय झालं अरे लॅम्प झाले नट झाले लॅम्प नट वगैरे सकाळी हरवले बरं पडतील ना तेवढं काढून आपण गाडी तिरकी करून बघायची म्हणजे बघायची आपण दादा तसेच चालेल हा टिल टेस्ट करू फ्लोर चेक करू आणि मग ऍक्सेल नाही
एक्सल बदलूम नहीं अंकल, उसके कपड़े भी चाहिए क्या? ओ अंकल, अरे तू जाइल अंकल, ओ चलो अंकल, चचा चचा इकड़े ही। ओ अंकल, तो बस मुझे अंदर डालनी पड़ेगी। ओ अंकल, सो इथे विषय असा झाला होता की दुसरी टीम म्हणजे बस, एका बसमध्ये दोन तीन टीम होत्या, एक टीम यायची राहिली होती. सो बस ड्रायव्हर आणि बस थांबूनच ठेवली होती, खूप उशीर झाला होता त्यामुळे पोरवरलंच होते. आणि ॲक्च्युली विशाल ड्रायव्हर सीटवर जाऊन बसला होता, ड्रायव्हर बरोबर बोलला, ड्रायव्हर वरती आला, विशालला विशाल कोणत्याची कॅब घेतली, विशालनी कॅब घातली, त्या दोघांमध्ये बोलणं झालं विशालमध्ये आणि ड्रायव्हरमध्ये की कॅब घालायला दिली तर बस ड्राईव्ह करायला देणार उद्या, एवढं बोलणं झालं. ड्रायव्हर बसमधून उतरला तो, आणि तो ड्रायव्हर दुसऱ्या बसचा ड्रायव्हर होता, दुसऱ्या बसमध्ये बसला आणि ड्राईव्ह करून बस घेऊन गेला होता. आणि विशालची टोपी त्याच्याकच होती कारण आमच्या टीमच्या कॅब्स होत्या त्या, असा इश्यू झाला होता तिथं. त्यानंतर आमच्या बसच्या ड्रायव्हरसोबत पोरांनी गमती जमती केल्या. चलो यार, चलो ना यार, अभी रहने दो, उसकी टोपी के लिए रुकने जान दो, इसके कपड़े बाद में जान दो, इसके अंडरपैंट भी निकाल दो, कैल्विन की है इसको, तो द्वार चल लगा नाने के लिए सामने आ जाओ, तो गाड़ी भी कल मिलेगी, टोपी कल तो गाड़ी भी कल. हे जास्त बोलतो तू, जायचं प्रॉपरचा मी इकडचा ओ सोमनाथ सर, विशालचा आठवतो ना दोस्त, समोरचा मारत नाही दोस्त, बोलून घ्यायचं हे गाडीचे जॅक लावा आणि खोलून घ्या टायर तो अंगावर चढला होता दादा, याच्या अंगावर चढला होता तो, अंगावर असा आलता इकडे इथपर्यंत आला त्याने डायरेक्ट चुब्बाई म्हणले गप डायरेक्ट ए तू आवाज चुप कर रे डायरेक्ट गा ते बाहेर गेलं पोर ओ अंकल दुसरा बसला गेला तू कशी ओ भैया स्टार्टर मारू गे नाही ग अरे चला लवकर ले बारी कोल आला टोपी भी इतना आला चढायला जस की गाडी ड्रायव्हर टोपी भी घेतली दुसऱ्या गाडीत बदलून गेला निघून अरे त्याला परमिशन साठी कॉल कर की तीन टीम आल्यात ए गाडीचा इश्यू घ्या रे काढून चिंतन इश्यू खोल इश्यू 46 पानान रे टायर पळत जा टोपीकडे टीम आहे अलीगड टीम अरे दिसत नाही काय अलीगड का टीम आहे का अलीगड ए अलीगड का टीम आहे क्या एलिगंट आहे क्या अलीगड म्हणते अलीगड आ गया एलिगंट टोपी भेटली चला चलो उठो चला चला चलो चलो भेटली टोपी टोपी भेटली रिटर्न